नमस्कार, मी कविता वझे, आहारतज्ञ आणि योगा टीचर। अनेक वर्षांपासून माझ्या मनात एक विचार होता की गणपती उत्सव हा आपण पारंपरिक सांस्कृतिक पद्धतीने कसा काय चांगला करू शकतो। आणि मग मी एक उपक्रम म्हणूनच तो घेतलेला आहे, त्याचं नाव आहे एकदंताय वक्रतुंडाय नमोस्तुते। आपल्या महाराष्ट्रात लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव सुरू केला। त्याच्या मागचा उद्देश हाच होता की लोकांनी एकत्र यावे, लोकांच्या विचारांचं आदान प्रदान व्हावं आणि त्याचबरोबर राष्ट्रीय एकात्मता, नॅशनल स्पिरिट लोकांमध्ये जागृत व्हावं। आणि आज आपण बघतोय की तो उत्सव साजरा करता करता लोक इको फ्रेंडली गणपती बनवायला लागले आहेत। आज आपल्या मुंबईत 8 ठिकाणी वृत्तपत्रांचे गणपती स्थापन केले जाणार आहेत। अशाच प्रकारे लोकांनी आर्टिफिशियल डबकी करून तिथे विसर्जन करतात, का तर आपल्या पर्यावरणाचं नुकसान होऊ नये। असे अनेक उपक्रम करत असताना ह्या सगळ्याला कुठेतरी गालबोट लागतंय आणि ते म्हणजेच की अशी काही लोक आहेत की जी फार विचित्रपणे हा गणेश उत्सव साजरा करता करता त्याच्यामध्ये अनेक गणेश मंडळ स्थापन करून आपापसातली भांडणं, मारामाऱ्या करून, सगळ्यात किळसवाणी गोष्ट म्हणजे गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी इतक्या खराब पद्धतीने नाच करून त्या गणपतीचं विसर्जन आपण करत असतो। मग ह्या सगळ्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण ह्याच्यात काय बदल आणू शकतो। तर निश्चित मला असं वाटतं की आपण जर सर्वांनी एकत्र येऊन ह्याच्यावर विचार केला की कशा प्रकारे आपण शांतपणे लेझिम खेळत खेळत गणपतीचं विसर्जन करू। दिवसातनं 2दा तरी सार्वजनिक ठिकाणी आणि घरात सुद्धा गणपतीची आरती ही झालीच पाहिजे, मात्र गणपतीच्या आरतीच्या वेळा सुद्धा साधल्या पाहिजेत। तर अशा प्रकारे जर आपण चांगल्या पद्धतीने गणेश उत्सव साजरा केला तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी लाभेल। नमस्कार। सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, जय देव जय देव जय मंगल मूर्ती। गणपती बाप्पा मोरया।
हात पाय. काय वाहू चरणी तुझ्या माझे असे काय. माझा श्वास ही तुझीच माया तुझे हात पाय. कधी घडविसी पापे हातून कधी घडविसी पुण्य. खेळीसी खेळ साहा सारे अगम्य. तारू माझे पैल तिरी तार कराया. जन्म जाई वाया. ए देवा दिली हात उद्धार कराया. आबाळाची छाया तुझी समुद्राची माया.